पोटकडे कसं करते सर? आता गोळी तर खायला लागली आहे. गोळी ते याची पण ठीक आहे, मी याचा डोस बदलून देतो. आता काय करा की हे औषध चालू होते आतापर्यंत की बंद होते? नाही चालू आहे की चालू आहे. रोज देते. मग पहिल्यामधले आणि आतामध्ये कुठल्या कुठल्या गोष्टीमध्ये चांगली इम्प्रूव्हमेंट आहे? जेव्हा म्हणजे जरासा खोकला कमी आहे हा. पण उबळ येते डॉक्टर. बरोबर. नाही पण ती दर 15 दिवसाची येते डॉक्टरकडे जायची, हा ते तर काहीच नाही ना? नाही सर्दी नाही झाली तुमच्या औषध हा. सुरू केलं, जरा सर्दी कमी आहे, हां खोकला जरा ताप नाहीये. नाही हां, या सगळ्या गोष्टी ठीक आहे, काय हरकत नाही. गावी चाललं